गोवा राज्य प्राथमिक शिक्षक संघाची सोमारा पत्रकार परिषद झाली। बुधवारा 26 एप्रिलाक सकाळी 9:30 ते 5:30 मजगती पहिले राज्य पावंडेवयले सरकारी प्राथमिक शिक्षक अधिवेशन ताळगांव कम्युनिटी हॉलात जातले म्हण संघाचे महासचिव शांबाजी राऊत हांणी माहिती दिल्या। आरडीएक्स खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। समारंभाला उद्घाटक म्हणून गोवा विधानसभेचे सभापती माननीय डॉक्टर प्रमोद सावंत उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहे। त्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून माननीय महसूल मंत्री रोहन खंवटे यांनी उपस्थित राहण्याचं आम्हाला निश्चित केलेलं आहे, ते आम्हाला लाभलेले आहे। शिक्षण संचालक गजानन भट विशेष निमंत्रित, त्याबरोबरच आमच्या ऑल इंडिया प्रायमरी टीचर्स फेडरेशनचे अध्यक्ष रामपाल सिंग, ऑल इंडिया प्रायमरी टीचर्स फेडरेशनचा एक महिला विभाग आहे, त्या महिला विभागाच्या अध्यक्षा सुलभा धोंडे, त्याचबरोबर विशेष कार्य अधिकारी शिक्षण सीताराम नाईक उपस्थित राहणार आहे। उद्घाटनाचं पहिलं सत्र सकाळी 10 ते 12 या दरम्यान होणार आहे आणि 12 नंतर बीजभाषणाचं दुसरं सत्र ज्यामध्ये कीनोट ॲड्रेस देणार आहेत पुण्यातील जडणघडण संपादकाचे मासिकाचे संपादक डॉक्टर सागर देशपांडे। विषय आहे त्यांचा शिक्षण कुरुक्षेत्र की गुरुक्षेत्र। त्यानंतर बीजभाषणानंतर राज्यातल्या सरकारी प्राथमिक शिक्षकांना आम्ही आवाहन केलं होतं की या अधिवेशनाच्या निमित्तानं त्यांना 4 विषय दिले होते। सरकारी प्राथमिक शाळाची स्थिती आज दिवसेदिवस बिकट होत चालली आहे। बिकट होत चालली आहे याचा अर्थ असा आहे की पटसंख्या दिवसेदिवस कमी होत चालली आहे, शाळा बंद पडत चाललेल्या आहे। मग या दृष्टीने शिक्षक वर्गाला काय वाटतं, याच्या संदर्भात तुमचे विचार काय आहेत असं आम्ही आवाहन केलं होतं आणि त्या आवाहनाला अनुसरून अनेक शिक्षकांनी उत्तम प्रतिसाद आम्हाला दिला आणि त्याच्यातले 4 शिक्षकांचे आम्ही निबंध सिलेक्ट केले। त्याच्यासाठी एक सिलेक्शन समिती नेमण्यात आली होती आणि असे 4 शिक्षक या अधिवेशनात आपले पेपर वाचन करणार आहेत, आपले त्या माध्यमातून विचार प्रकट करणार आहेत। दुपारी जेवणाचं सत्र असेल आणि जेवणाच्या सत्रानंतर 2:30 वाजता परिसंवादाचा विषय आम्ही आयोजित केला आहे आणि त्यामध्ये राज्यातले शिक्षण तज्ज्ञ पांडुरंग नाडकर्णी, डॉक्टर नारायण देसाई आणि साताऱ्याहून एक शिक्षण तज्ज्ञ विठ्ठल माने म्हणून येणार आहेत। परिसंवादाचा विषय आहे प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्तेचं आव्हान। प्राथमिक शिक्षणाच्या गुणवत्तेचं आव्हान याच्यावर हे शिक्षण तज्ज्ञ चर्चात्मक कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर 4 ते 5 या काळात गुंतवणूक आणि मार्गदर्शन या दृष्टीनं प्राथमिक शिक्षकांना संबोधित करणार आहेत। हरी कामत म्हणून संबोधित करण्यात असा हा दिवसभराचा भरगच्च असा कार्यक्रम संघटनेनं आयोजित केलेला आहे।